आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. शेतीच्या कामाला वेग, मजुरांची संख्या पडत आहे अपुरी, बैलजोडीची मागणी वाढली. शिरोळ तालुक्यात ऊसाचं पीक आता तुटून गेलं, त्यामुळे मशागतीच्या कामाला वेग आला आहे. खोडवं ठेवायचं नाही, निडव्या ट्रॅक्टर चालवायचा, लावण गेली पालापाचोळा जाळला आणि पाणी देण्याअगोदर मका टोचायचा की कडवा लावायचं, अशा प्रश्नांच्या भोवती सगळे शेतकरी फिरत आहेत. भाजीपाल्याचा दर पडला आहे, त्यामुळे मशागत विचारपूर्वक शेतकरी करत आहे. पण ऊस मोठा होईपर्यंत 4 महिन्याचं कोणतं पीक घ्यायचं, याच धर्तीवर मशागती सुरू आहेत. मशागतीला बैलजोडी मिळवण्यासाठी शेतकऱ्यांचे आटोकाट प्रयत्न सुरू आहेत आणि शेतमजुरांची संख्या अपुरी पडत आहे. काही ठिकाणी पाला पेटून पलटी मारून रोटॅटर फिरवला जात आहे आणि नव्या पिकाला शेत तयार केलं जात आहे. महानकर न्यूज साठी आगरहून ऋषिकेश बावचे.